दमदार सुरुवात झालेली आहे. पण गो इकडे बघ, काय माहितीये जरा गॅप पाडू नको, म्हणजे सरसकट फटाफट उडवीत जा. काय पेटवणार त्या फटाफट पेटूचा लागता, खुर्चो खाली होता कामा नाही, लक्षात घ्या. धन्यवाद. या ठिकाणी मालवणवरून आमचे परममित्र सन्माननीय सचिनजी मातोंडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी इथे येऊन जरा खुर्चीचा मान राखायचा. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा मंडळी. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे परममित्र संजयजी करलकर यांचे परममित्र सन्माननीय दत्तप्रसाद पेडणेकर आणि दीपकजी पेडणेकर यांच्याकडनं 500 रुपये गुगल आलेला आहे. जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊन दे. धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी कैलासवासी जयवंत परब साहेब यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आमचे जयवंत साहेब मित्र होते. तुमच्या आमच्यातून जर निघून गेले तर त्यांची आठवण कायम आहे. या ठिकाणी जयवंतजी परब यांच्या स्मरणार्थ 101 रुपयाचे इनाम आलेले आहे. विजयजी परब आणि विठ्ठल रखमाई मंदिर भरडे यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम आलेले आहे. जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊन दे. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी बुवा निकिता मेस्त्री यांच्याकडनं सुद्धा 100 रुपयाचे इनाम आलेलं आहे. मेस्त्री बघ, तुझे भावबंद सुद्धा इकडे पलाटले, लक्षात घे. सगळे माझ्या बाजूने. ते म्हणाले मेस्त्री मारा तुम्ही इस्त्री. चला आता मारता मिस्त्री. जपताल 10 मात्रा चांगला झाल्याबद्दल या ठिकाणी दोन्ही आमचे पकवाज वादक आणि तबला वादक यांना 100 रुपयाचे इनाम आलेलं आहे. सुनील प्रभू गावकर यांच्याकडून जरा जोरदार टाळ्या पानपर्यंत त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे जरा. जरा ढोलकीची चाटी वाढवा. बोन सांगला मगाशी की म्हणालो रेडो कसो बोंबाटा. तुमका माहिती आहे रेडो बोंबाटा म्हणजे अहो रेडो बोंबाटला तुमका माहिती आहे. तो बोंबाटा किती हे तरी रेडी असली तरी बोंबाटा. बळा काय ते बोलताना व्यवस्थित बोल. बघ तुझ्यासाठी गाणं घेतोय. तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी. चंद्राची लहान बहीण सुभद्रा. पेटीवाले जरा जरा साऊंड कमी करा. पेटीचं साऊंड आलंय. हा होय. चेतन समर्थ गौरांग दुखंडे हा यांच्याकडून अरे वा इलो इलो कांडे चोर इलो म्हणून सांगला. इलो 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 100 रुपयाचं इनाम आलेलं आहे. धन्यवाद. इकडे बघ हे 100 कन्नड मध्ये काय म्हणतात बघ. 1 2 3 4 5 6
पाती सुन कंड्रू तो यान मंडरू कुंडरू कुंडरू खुकू खुकू काय समजली काय हा बघ मगाशी म्हणता शिरसाट एका वाटला काय ह्यो कन्नडवालो हा की काय शिरसाट हा एकदा तुमका मी सांगते माझ्या घरा गेला ह्या घरा गेल्यावर आपल्या मैत्रिणी घेऊन येला नंदाने या कुंदा दोघा जणांही दिली म्हणताना काय माझ्या बायकोने शिरो बनवला शिरो बनवल्याबरोबर अहो शिरो बनवल्याबरोबर एका कन्नडवाल्या खाऊ दिला आणि खाऊ दिल्याबरोबर माझी बायको विचारता ए बाबा शिरा कसा झालाय तो म्हणता शिरा छान झाला पण कुल्याक चिकाटता ह्या म्हणता खाता तोंडाने म्हणता खो त्याचे जोर देवतो लागता मगर जिसको समझाओ पातल पातल हंसा जिसको नहीं समझा तुम्हारे मुंह में देख के हंसा जिसको समझा लेव लेव हा एवढा म्हटल्याबरोबर ह्या बघूक लागल्याबरोबर पुन्हा मी विचारलं ह्यांका दोघांना सांगलंय गो तुम्ही काय विचारू नका मी विचारताय अगो म्हटला अरे म्हटलं शिरा कसा झालाय तो म्हणता शिरा छान झाला पण कुल्याक चिकाटता मी विचारलं अरे कुलो म्हणजे काय तो म्हणाला आमच्याकडे कन्नड भाषेत चमचा कुलो म्हणतात तेव्हा माहिती हा म्हणून बघ तुझ्यासाठी हा गाणा सांग कधी हे वेडे सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला त्याच्यामध्ये गाणं आहे की 100 रुपये कोणीतरी दिला बाबा भारी काय त्या मंडळाचे आधारस्तंभ कैलासवासी अभिषेक काय हो अभिषेकजी मोहन धुरी ना आणि कैलासवासी किरणजी मोहन धुरी यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी माऊली अवधूत चव्हाण आमचे दादा अवधूत चव्हाण हा हा गोल्डन मॅन अवधूत चव्हाण अवधूत साहेबांसाठी एक गाणं घेत आहे 100 रुपयाचं इनाम आलेलं आहे धन्यवाद हा अवधूत साठी गाणं घेऊया आणि त्याचप्रमाणे कैलासवासी बाबा चव्हाण यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी दत्तप्रसाद पेडणेकर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं इनाम आलेलं आहे धन्यवाद जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा धन्यवाद अवधूत साहेबांसाठी अ म्हणजे अचानक भयानक काम करणारे व म्हणजे वचनबद्ध दू म्हणजे दुधांचे दूध ते म्हणजे तत्पर धावून येणार म्हणजे दूध कोणा कमी पडत असत तर आणून देणार म्हणजे गायचा असो म्हशीचा असो खायचाही आहे की काय हो मग त्यांच्यासाठी गाणं घेत आहे एकच वादा आमचा अवधूत दादा एकच वादा आमचा अवधूत दादा
मनी भरलं तुझं वारग मी तुझा उमेदवार ग तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय तुझ्या त्याने सगळ्यांना लिहिलंय की ते आमदार झाल्यासारखं वाटते गाणं घ्या ते आता लक्षात येईल माझ्या हा तुमच्यासाठी गाणं मनी भरलं तुझं वारग मी तुझा उमेदवार ग तुझ्या एकमतासाठी माझं काळीज तुटतंय जवा तू माझ्याकडं मला अगरिया तू हळूहळू चालणार त्या फोंड्याच्या बाजारी भेटणार या तू हळूहळू चालणार त्या फोंड्याच्या बाजारी भेटणार मंडळाबद्दल एकच सांगू इच्छितो कारण पत्ते जरी 52 असले तरी पिसणारा एकच असतो आणि एके जरी 4 असले जिंकणारा एकच असतो वारं कुणाचं असो नाथ फक्त साई मित्र मंडळाचाच असतो मित्र मंडळाचाच असतो जय भवानी जय भवानी एक नाही पावर म्हणून हा आयडिया टॉवर हो दशावतारी झलक दाखवा म्हणाले 50 रुपयाचं इनाम आलेलं आहे धन्यवाद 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 अनिल मेस्त्री यांच्याकडून धन्यवाद मगाशी आडनावा घेतला म्हणजे कोणाकोणाचा घेतला द्या काय सांगाल खेळले आडनावा गो हा दुखंडे आणि दुसरे गेले ते शिरसाट आणि आमच्या इकडे तुमका माहित नाही वर फुले निळू फुले परत बारबोडे रातांबे रामबाडे परत तिकडे पुण्याच्या तिकडे गेलात भोसरीचे
यांका वरकुलेबाई शिकू होते वरकुलेबाई शिकू होते वरकुलेबाई या खिडकीतून वाकवून बघायचा सारखा खिडकीतून वाकण बघल्याबरोबर वरकुलेबाई निमित्ताने हे थांबा जरा वाजू नका या स्टँडअप स्टँडअप म्हणल्यानंतर उभा राहिला म्हणाले खिडकीतून तू वाकून का बघतेस नाही म्हणाले कोंबडी कवाड घालता ते वरकुलेबाई म्हणता मग त्यात काय विशेष ह्या टार्गेट म्हणतात तुम्ही घालून दाखवा अगो कोंबडी कवाड कोंबडं असताना भाई कोणाक पण सांगतात लय हुशार कसा हा एकदा गंमत सुमका सांगतोय हॅलो नाही जास्त आवाज हॅलो जरा असा आवाज येता बघा जरा जरा क्लिअर करा काहीतरी हा इफेक्ट जरा कमी करा हॅलो आणि जरा थांबा जरा त्याच्यामुळे कशी छाप पडत नाही आणि आमका काय रिपीट समजत नाही जरा लेवल द्या हॅलो जरा लेवल द्या मॉनिटरला द्या इकडे पण येऊन द्या आवाज बाहेर चांगला आहे आवाज हॅलो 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 सांग लवकर काय आवाज द्या हॅलो एकदा म्हणजे नवीन सरकार जेव्हा आलं ना तेव्हा मोदी साहेबांनी स्कीम काढलेली होती आता आवाज बरोबर येता मोदी साहेबांनी स्कीम काढलेली होती की जे का 5 पोरं आहेत ते का रेस्टिंग फ्री ह्याला ते ऍड वाचवली गावात अख्ख्या दौंडी पिटूक लागला फोड्यापासून म्हणाले जे का 5 पोरं ते का रेस्टिंग फ्री 4 वाला चाळवलो हो तो बायको म्हणाक लागलो गो अगो पेपरला ऍड इल्या रेया मिस्त्री अख्ख्या गावात बोंब केला की जे का 5 पोरं ते का रेस्टिंग फ्री आपण काय करूया 4 वालो सांगता काय करूया बायको म्हणता माका काय सांगता जावा तकडे धक्को दिल्याबरोबर तो गेलो तकडे बायको सांगता गो तू काय काळजी करू नकोस मी तुका सांगते तू रागावू नकोस की लग्नाच्या अगोदर माझा एक लपडा त्या लपड्यापासून या काय घेऊन ये हा म्हणालो जावा तकडे माका आणू गेल्याबरोबर पहिले वाले सांगता गो माझ्याकडे 4 5वा आधी पहिला आहे त्या तिने आपला दिला ह्यो घराकडे इल्याबरोबर बायको सांगता गो 4 ती बाहेर घेऊन ये 5वा घेऊन येलोय बायको म्हणता मग आवाज खाली 4 मधली 2 कमी झाली ह्यो म्हणता गेली खय ती पण म्हणता जिची होती तो घेऊन गेलो सांगताय बघ म्हणालच काय छत्रपतींचं गाणं नाही म्हटलं बघ एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर बाबू तू स्टँडअप जरा कितवीला आहेस तू हा ये घाबरू नको बाबू तू कितवीला आहेस हा हा घेऊया थोड्या मार बाबू तू कितवीला आहेस तू उठ बाबा तू स्टँडअप हे त्याचं नाव काय द्या परब बघा तुझे शाळेला बाईक का धरून किती गुरुजी आहेत अंदाज अरे वा 4 बघ तू हुशारा किती तुझ्यासाठी एक गाणं घेतोय मी मनात माझ्या आली सारिणी तळ भावना किती आलोक राहू आता चल कपाल होऊना गोडी
एवढा मी हलवतोय का तुका माहितीये काय की सगळ्यांनी कोरोनामध्ये डोस हवी घेतला आणि मी घेतला इकडे, म्हणजे जागा बघ माझी. लय तसा हुशार काय जरा बसवलेला आहे ना त्याच्यामुळे दुसरा घेतला. त्यांच्यासाठी एक गाणं. शांता झाली चालू झाली आता कुणाच ना. शांताराम भाऊ म्हटला शांताबाई, शांताबाई की चलने की आवाज आप सुनिए. शांताबाई ऐसी बाई हो चलते ही दिल की धड़कने तेज हो जाती है. हिंदी आता है क्या? आता है? गुजराती आता है? केम छे तारो मारो प्रेम छे शू करवानो छे. रोहित परब ओवियनसाठी खास 100 रुपयाचं इनाम दिलेलं आहे. रोहित रो म्हणजे रोष नाही, ही म्हणजे हिताचं काम करणार नाही, हा प म्हणजे परत मागा नाही. ते रोहित जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद. हा ओवी बघ. कापे काजीची बोंडा, कापे काजीची बोंडा, अशी काय करवल्यांची तोंडा, जोडीला हा धोंडा. झलक देऊची लागता नाही तर जाती कधी पाठचो खुर्चो कमी झालो का माहित नाही. मग म्हणून तर बघतोय मी जरा थांबतात कसे ते. हा परत दुसरी म्हणता सावतीन काय म्हणता, निर्मळ गंगेचे पाणी, निर्मळ गंगेचे पाणी. मग ह्या सांगता हाना गो डरमानी, हाना गो डरमानी. परत तिसरी म्हणता काय, फणसाचा डगुळ, फणसाचा डगुळ, जोडीवाली वागुळ, जोडीवाली. अन्न एवढा खाता पण अंगात बसत नाही. बघा फणसाची भाजी काय ती मग अशी भाजी खाता. जास्त खाऊ नको गो पोट फुगत, जास्त खायची. तोपर्यंत चौथी म्हणता गाना जो भरीला, सातखंडी गव्हाचा मंडप गोताचा, दनका थोर रिया बुवाक लागलो घोर. बघ महिला वर्ग आहे अजून बघ, त्यांच्यासाठी पण माझ्याकडे गाणं आहे, मी बघ आता म्हणणार आहे. हा बघ. ज्ञानीच्या आगीची मशाल हाती, आले मी हौसेच्या भयान रात्री, काजवा उड तीर तीर तीर, कालात सुरात गाती, जीवाचा जीव लगा दिलाचा दिलबर कुठं दिसना, बाई कुठं दिसना मला, अव शोधू कुठं बघू कुठं, त्यांच्यासाठी जरा पान पण लावे. पान तंबाखू कात चुना, इकडे जाऊन तिकडे जाऊन तिकडे जाऊन इकडे जाऊन, थू थू थू, पण मंडपात नको, बाहेर जाऊन थू. बघा ह्याच्यासाठी जरा जोरदार टाळ्या म्हणते होऊन जाऊन दे जरा. हा परत त्यांच्या दुकांडेसाठी 30, 60, 90 क्वार्टर, 30, 60, 90 क्वार्टर. पी पी पी, पण मंडपात नको, बाहेर जाऊन पी, गटारात जाऊन पड, पण वका नको. बघा परत जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यायसाठी. कोण आहे? प्रथमेश मेस्त्री, प्रथमेश मेस्त्री यांच्याकडून या ठिकाणी हा खुडीतून इलो तो आता कांड्याचोर तिकडे राहिलो ना. 50 रुपयाचं इनाम आलेला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मेस्त्री बुवा जरा बारी पेटा बोलूया. आता मेन तुमची स्पॉटची बारी आहे. हा आता साला काढू गवी, लक्षात घ्या. हा मी जरा थोडीशी पेटवलंय, साला काढलंय, पण हा इकडे बघ.
आमचे करलकरांचे मित्र पेडणेकर, पे म्हणजे पेटून उठणारे, ड म्हणजे डगमगणारे नाही, ने म्हणजे नेहमीप्रमाणे साधे वागणारे, क म्हणजे कर्तव्य दक्ष आणि र म्हणजे रयतेचे राजे ते पेडणेकर. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. आपला मला पैसे घेतलं नाही ठेवलं, माका बोलोक लावलं म्हणून सांगतोय. धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही रिया मिस्त्री बोळा सुद्धा चांगला प्रतिसाद द्या, कारण शून्यातून शून्य गेलं उत्तर आलं शून्य, शून्यातून शून्य गेलं उत्तर आलं शून्य, आणि तुमच्यासारखे भजनी श्रोते दोन्ही बुवांना लाभलं. हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. तुझे रूप तुझे रूप तुझे रूप तुझे रूप तुझे रूप माझे हृदयी